चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. खास नॉनव्हेज लोकांसाठी आज रेसिपी आहे बोंबलाचं कालवण. सुरुवात करूया. आपण इथे बोंबील घेतले, जवळजवळ 6 ते 7 बोंबील घेतलेत आणि त्याचे एकाचे 2 भाग केलेले, स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. आता आपण ह्यात आधी वाटण लावूया. इथे मी मसाला घेतलेला आहे. ह्यामध्ये घेतले कोथिंबीर, लसूण आणि एकच हिरवी मिरची आहे, तो आपण ह्यात घालूया. त्यानंतर नेहमीचा साठवणीतला मिक्स मसाला 1 टीस्पून, हळदी पावडर अर्धा चमचा आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे. त्यानंतर आपण काय करूया, तेल गरम करूया. 2 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तेल तापत ठेवलेलं आहे, हे बाजूला ठेवूया. आणि तेल तापेपर्यंत आपण काय करायचं, लसूण घेतलं इकडे 7 ते 8 पाकळ्या, त्या ठेचून घ्यायच्या आहेत. आणि आपण जेव्हा आपण फिश करतो तेव्हाच तो मसाला केला ना की ती चव एक वेगळी लागते. लसूण ठेचून झालेला आहे. आता आपण हा यात घालूया आणि तो थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. लसूण परतून घेऊया. लसूण थोडासा लालसर झालेला आहे, अगदी हलका कलर त्याला येऊन द्यायचा आहे. आता आपण हे बोंबील आहेत ते आपण ह्याच्यात घालूया. आणि आता ह्यात घट्ट नारळाचं दूध टाकायचं आहे, कोकम टाकायचं आहे 5 ते 6. थोडंसं आंबट तिखट झालं की कालवण छान लागतं. आणि आता हे होऊन द्यायचंय, त्यासाठी वाट बघायची. थोडीशी कोथिंबीर थोडी नंतर टाकायची आहे. आणि आता होऊन द्यायचंय कालवण छान. बोंबील पटकन शिजतात, तरी पण एक 10 मिनिटं आपल्याला वाट बघायची. छान उकळून द्यायचंय. छान उकळी आलेली आहे, बोंबील पण शिजलेलं आहे आणि छान इकडे मस्त सुगंध सुटलेला आहे. आता मी ते काढून घेते. गरमागरम बोंबलाचं कालवण तयार आहे आणि त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि ह्याच्याबरोबर गरम गरम भात किंवा तांदळाची भाकरी, क्या बात आहे. तुम्ही हे करायचंय, मला कमेंट्समध्ये कळवायचंय आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय.